नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी भागवत कुरुंद उच्च माध्यमिक शिक्षक कला व विज्ञान महाविद्यालय चौसाळा। मित्र हो, आज आपण इयत्ता 12वीच्या समाजशास्त्राच्या पाठ्यपुस्तकातील प्रकरण 3 भारतीय समाजातील विविधता आणि एकता या प्रकरणाचा अभ्यास करणार आहोत। मित्र हो, या प्रकरणाचा अभ्यास करत असताना आपल्याला एकंदर 3 मुद्द्यांचा विचार करावा लागतो। त्यामध्ये नंबर 1 भारतीय समाजातील विविधता, नंबर 2 विविधतेतील एकता आणि नंबर 3 राष्ट्रीय एकात्मतेसमोरील आव्हाने। मित्र हो, हे जे प्रकरण आहे या प्रकरणाच्या असणाऱ्या केंद्रस्थानी एक मुद्दा आपण आवर्जून लक्षात ठेवणे आवश्यक आहे आणि तो म्हणजे विविधतेमध्ये एकता। भारत ही एक जगाची छोटी प्रतिकृती आहे। म्हणजेच जगामध्ये जे काही वेगवेगळ्या धर्माचे वेगवेगळ्या संप्रदायाचे लोक आपल्याला पाहावयास मिळतात त्याचे बहुतांशी बरेचसे अशा प्रकारचे असणारे प्रतिनिधी हे भारतामध्ये आहेत। म्हणजेच भारत हा एकंदर विविधतेने नटलेला अशा प्रकारचा असणारा देश आहे। या देशामध्ये वेगवेगळ्या धर्माचे वेगवेगळ्या संप्रदायाच्या वेगवेगळ्या प्रकारचे असणारे भाषा बोलणारे आणि वांशिकदृष्ट्या वेगवेगळ्या प्रकारचे असणारे शारीरिक ठेवण असणारे लोक हे आपल्याला पाहावयास मिळतात। वेगवेगळ्या प्रकारच्या असणाऱ्या संस्कृती, भाषा, सामाजिक रूढी, सांस्कृतिक आणि उपसांस्कृतिक श्रद्धा, राजकीय तत्त्वज्ञान, विचारधारा, भौगोलिक भेद अशा प्रकारचे असणारे हे जे काही ठळक बाबी आहेत हे आपल्याला या ठिकाणी या देशामध्ये पाहावयास मिळतात। त्यामुळे या देशामध्ये राष्ट्रीय एकात्मता प्रस्थापित करणे ही एक खूप मोठी गुंतागुंतीची प्रक्रिया आहे। त्यामध्ये विविधतेमध्ये एकता हे जे असणारं सूत्र आहे हे सूत्र या असणाऱ्या राष्ट्रीय एकात्मतेच्या केंद्रस्थानी आपल्याला पाहावयास मिळतं। त्यामुळे या असणाऱ्या देशामध्ये राष्ट्रीय एकात्मता प्रस्थापित करण्यासाठी काय करता येईल, त्याबरोबरच या राष्ट्रीय एकात्मतेसमोरील असणारी आव्हाने आणि या देशातील असणारी विविधता याचा आपल्याला क्रमाक्रमाने या पाठामध्ये अभ्यास करावा लागतो। सुरुवातीला आपण भारतीय समाजातील विविधता या असणाऱ्या मुख्य मुद्द्याचा अभ्यास करूयात। त्यामध्ये नंबर 1 वांशिक विविधता। भारत देशामध्ये जे काही लोक राहतात या लोकांमध्ये वांशिक विविधता असलेली पाहावयास मिळते। वांशिक विविधतेच्या केंद्रस्थानी मुख्य मुद्दा जो असतो तो म्हणजे व्यक्तींची असणारी बाह्य ठेवण। साहजिकच या देशामध्ये राहणारे जे लोक आहेत या असणाऱ्या लोकांचे अवलोकन केले असता, निरीक्षण केले असता वांशिकदृष्ट्या अनेक स्वरूपाचे असणारे गट जे आहेत हे गट या देशामध्ये पाहावयास मिळतात। त्यामध्ये त्या ठिकाणी हे जे लोक आहेत या लोकांची असणारी ही जी काही शारीरिक ठेवण आहे त्यामध्ये उंची, डोळे, भुवया, कवटीचा आकार, बांधा ह्या ज्या काही शारीरिक बाह्य बाबी आहेत या बाबीमध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये आपल्याला सारखेपणा आढळतो। म्हणून तो एक वेगवेगळ्या प्रकारच्या असणाऱ्या वंशाचा गट असतो। A.W. ग्रीन नावाचे जे समाजशास्त्रज्ञ आहेत त्यांच्यामध्ये वंश हा एक मोठा जैविक गट आहे। या गटामध्ये एक वैशिष्ट्यपूर्ण आणि काही अंगभूत अशा प्रकारची असणारी वैशिष्ट्ये असतात जी की थोड्याफार प्रमाणामध्ये फरकाने समान असतात। अशा प्रकारचं असणारं वर्गीकरण केलेलं आहे। त्यामुळे भारत असणाऱ्या ह्या देशामध्ये किंवा भारतीय समुदायामध्ये लोकसंख्येमध्ये एकंदर 6 प्रकारचे वंश आपल्याला पाहावयास मिळतात असं B.S. गुहा नावाचे असणारे समाजशास्त्रज्ञ मांडतात। त्यामध्ये त्यांनी वर्गीकरण केलेलं आहे की त्यामध्ये नंबर 1 निग्रिटो, नंबर 2 प्रोटो ऑस्ट्रोलाइट, नंबर 3 मंगोलाइट, नंबर 4 मेडिटेरेनियन किंवा द्रविडियन, वेस्टर्न ब्राचिसेफल आणि शेवट नॉर्डाईक अशा प्रकारचे असणारे हे वांशिक गट भारतीय समुदायामध्ये असलेले दिसून येतात। परंतु अलीकडे नोंदवलेल्या निरीक्षणानुसार आता जगामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्थलांतर होऊ लागलेलं आहे। पूर्वीच्या काळामध्ये फारसं काही स्थलांतर नव्हतं आणि त्याच्यामुळे ज्या त्या भागामध्ये लोक जे आहेत हे वास्तव्य करून राहत असायचे। परंतु अलीकडे हे जे काही असणारं भारतीय समुदायामध्ये हे जे काही
खूप मोठं स्थित्यंतर होत आहे किंवा बहुजिनसीपणाचे प्रमाण जे आहे हे प्रचंड आहे. त्यामुळे अलीकडे आपल्याला कोणताच वंश हा शुद्ध गट आहे असं म्हणता येत नाही. त्यामुळे अलीकडे आपल्याला जर या असणाऱ्या वंशाचा अभ्यास करावयाचा असेल तर नवीन अशा प्रकारच्या असणाऱ्या तंत्रज्ञानाचा आधार घ्यावा लागतो. त्यामध्ये जैविक आणि DNA पद्धतीने अभ्यास करता येतो आणि त्या असणाऱ्या वंशाची वैधता किंवा तो असणारा अभ्यास जो आहे तो असणारा अभ्यास हा वैध आणि विश्वसनीय अशा प्रकारचा असतो. तर त्या ठिकाणी भारतामध्ये जरी वेगवेगळ्या प्रकारच्या असणाऱ्या वंशाचे लोक राहत असले तरी त्या ठिकाणी विविधतेमध्ये एकता आणि धर्मनिरपेक्षता ह्या असणाऱ्या बाबींचा भारतीय घटनेमध्ये त्या ठिकाणी समावेश केल्यामुळे सर्व असणाऱ्या समुदायाचे सर्व असणाऱ्या वंशाचे लोक या देशामध्ये गुण्यागोविंदाने आपल्याला नांदत असलेले पाहावयास मिळतात. त्यानंतर दुसरा असणारा जो मुद्दा आहे तो म्हणजे धार्मिक विविधता. आता धर्म ही एक प्रत्येक समुदायाची गरज असते. धर्म ही एक सामाजिक संस्था आहे. त्या ठिकाणी माणसाच्या गरजेतून ती तयार झालेली आहे. माणसाच्या मनाला समाधान मिळण्यासाठी एक प्रकारे लोकांना एकत्रित करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या असणाऱ्या विचारधारा आणि श्रद्धा मूल्य घेऊन वेगवेगळ्या प्रकारच्या असणाऱ्या धर्माची स्थापना झालेली आहे असं आपल्याला दिसून येतं. भारतीय समुदायामध्ये आदिवासी लोकांचा असणारा आत्मवाद, निसर्गवाद, हिंदू धर्म, जैन धर्म, बौद्ध धर्म या असणाऱ्या धर्मांचा इथेच उगम झालेला आहे. त्यानंतर ख्रिश्चन, इस्लाम, पारसी आणि शीख धर्म यांचाही प्रभाव या असणाऱ्या समुदायावरती आहे. त्याच्यामुळे या असणाऱ्या भारतीय समाजामध्ये हे सर्व असणारे धर्माचे लोक जे आहेत हे गुण्यागोविंदाने नांदत असलेले आपल्याला पाहावयास मिळतात. या धर्मामध्ये पुढे काही उपविभाजनही झालेलं आहे. तरी देखील प्रत्येकाचे असणारे अनुयायी जे आहेत हे अनुयायी आपापल्या धर्माच्या आपापल्या संप्रदायाच्या ज्या काही चालीरीती आणि रूढी परंपरा आहेत, श्रद्धा आहेत, उत्सव आहेत, समारंभ आहेत हे गुण्यागोविंदाने साजरे करतात. इतर धर्माचे लोकही त्यामध्ये सहभागी होतात किंवा त्यांना शुभेच्छा देतात. त्याबरोबरच राष्ट्रीय स्तरावर देखील या असणाऱ्या लोकांना आपापल्या असणाऱ्या सण समारंभामध्ये सहभागी होता यावं, त्यांना विचाराची देवाणघेवाण करता यावी म्हणून आपल्याला माहीत आहे की रामनवमी, गुड फ्रायडे, ईद उल फित्र अशा प्रकारचे असणारे हे जे काही सण असतात या सणाच्या समयी त्या ठिकाणी सुट्ट्या दिल्या जातात, सार्वजनिक सुट्ट्या दिल्या जातात आणि सर्वजण तो असणारा उत्सव साजरा करत असलेले आपल्याला पाहावयास मिळतात. एकंदर 2011च्या जनगणनेनुसार हिंदू धर्मीयांची असणारी जी काही जनसंख्या आहे ती 79.80% आहे. मुस्लिम धर्मीयाची असणारी 14.23 आहे. ख्रिश्चनांची 2.30 आहे. शीखांची 1.72 आहे. बौद्धांची 0.70 आहे. जैन 0.37 आहेत. पारसी हे 0.6 आहेत. भारतामध्ये फक्त 4,650 ज्यू आहेत. तर अशा प्रकारचं असणारं भारतीय लोकसंख्येच्या धर्मावर आधारित विभाजन झालेलं आपल्याला पाहावयास मिळतं. तरी देखील सर्व धर्माचे लोक हे जे आहेत हे या देशामध्ये गुण्यागोविंदाने नांदत असलेले आपल्याला पाहावयास मिळतात. पुढे तिसरा मुद्दा जो आहे तो म्हणजे भाषिक विविधता. आता बहुविभाषिकता हे भारतीय जीवन पद्धतीचं वैशिष्ट्य आहे. सन 1956मध्ये भाषेच्या आधाराने भारतीय राज्याची पुनर्रचना करण्यात आलेली आहे. त्यातून मराठी बोलणाऱ्यांचा महाराष्ट्र, कन्नड बोलणाऱ्यांचा कर्नाटक, तेलुगू बोलणाऱ्यांचा आंध्र, तमिळ बोलणाऱ्यांचा तामिळनाडू अशा प्रकारचे असणारी ही वेगवेगळे राज्य तयार झालेले आहेत. भारत हा विविध प्रकारच्या असणाऱ्या भाषांनी नटलेला आहे. भारतीय संविधानाने एकूण 22 भाषांना अधिकृत मान्यता दिलेली आहे. त्यामध्ये संस्कृत, तामिळ, कन्नड या 3 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे. अभिजात भाषेचा दर्जा हा प्राचीन भाषांना दिला जात असतो. एकंदर या असणाऱ्या ज्या काही भाषा आहेत संस्कृत, तामिळ, कन्नड यांना 1000 वर्षापेक्षा जुनी अशा प्रकारची असणारी परंपरा आहे आणि त्यामुळे भारताच्या भाषिक धोरणाअंतर्गत त्या ठिकाणी भाषिक अल्पसंख्याकांना संरक्षणाची हमी देण्यात आलेली आहे. मातृभाषेतून शिक्षण ही त्या ठिकाणी महत्त्वाची संकल्पना मानण्यात आलेली आहे. भारत सरकारने जो काही आता नवीन शैक्षणिक धोरणाचा मसुदा स्वीकारलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा या असणाऱ्या
मातृभाषेतून शिक्षणाला प्राधान्य देण्यात आलेलं आहे. एकंदर त्या ठिकाणी या असणाऱ्या भाषेचं महत्त्व हे खूप मोठं त्या ठिकाणी आहे. भाषा ही विचार व्यक्त करण्याचे साधन आहे. भाषेमुळे लोकांना आपले विचार व्यक्त करता येतात. एकमेकांच्या सानिध्यामध्ये लोक येतात आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी भाषेला अनन्यसाधारण अशा प्रकारचं असणारं महत्त्व आहे. अगदी या असणाऱ्या भाषांचा विकास व्हावा याच्यासाठी राज्य सरकारेसुद्धा आपापल्या असणाऱ्या राज्यामध्ये मंत्रालयीन स्तरावर आपल्या असणाऱ्या राज्याच्या प्रादेशिक भाषेचा विकास करण्यासाठी एक तो जो असणारा भाषा समिती स्थापन केली जात असते आणि त्याच्या अंतर्गत त्या भाषेच्या संवर्धनासाठी विकासासाठी त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे असणारे प्रयत्न हे केले जात असतात. थोडक्यात भाषेचं असणारं हे जे काही वैविध्यता आहे किंवा वैविध्य आहे हे जपणं ही त्या पाठीमागची भूमिका असलेली आपल्याला पाहावयास मिळते. त्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे तो म्हणजे प्रादेशिक विविधता. आता एखादा प्रदेश किंवा त्या ठिकाणची असणारे स्थळ, त्या ठिकाणी काळ आधारित बांधणी असते. अशा प्रदेशामध्ये काही प्रमाणामध्ये सांस्कृतिक एकीकरण पण आढळतो. या असणाऱ्या भौगोलिक प्रदेशामध्ये वास्तव्य करणाऱ्या लोकांचा भूतकाळ समान असल्याने ते समान वर्तमान काळाशी जुळवून घेऊ शकतात. म्हणून त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे असणारे हे जे प्रदेश आहेत हे प्रदेश निर्माण केलेले आपल्याला पाहावयास मिळतात. प्रत्येक प्रदेशाची वेगवेगळ्या प्रकारची असणारी ही अस्मिता असते आणि त्या अस्मितेपासून ते स्वतंत्र राहू शकत नाहीत. त्यामुळे त्या ठिकाणच्या असणारे त्यांच्या अस्मिता, त्यांच्या असणाऱ्या संस्कृती, त्यांच्या चालीरीती, रूढी परंपरा समान असल्यामुळे ते जे लोक आहेत हे एकत्र राहत असतात. म्हणून ही असणारी प्रादेशिक विविधता आपल्याला पाहावयास मिळते. प्रदेश म्हणजे देशातील भौगोलिक भाग हे महत्त्वाचं एकक आहे. आपल्या देशामध्ये एकंदर 7 राज्य असलेला ईशान्येकडील जो असणारा प्रदेश आहे ज्याला आपण 7 सिस्टर्स असं म्हटलेलं आहे, त्यामध्ये त्या ठिकाणी राज्यांतर्गत देखील काही प्रदेश असले आपल्याला पाहावयास मिळतात. जसे की आपण महाराष्ट्रामध्ये कोकण, विदर्भ, खानदेश, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र अशा प्रकारचे असणारे काही उपविभाग असलेले आपल्याला पाहावयास मिळत असतात. थोडक्यात त्यामध्ये देखील त्याची असणारी जी काही विविधता आहे, त्याची असणारी जी काही संपन्नता आहे, त्या ठिकाणचे असणारे नद्या, पाण्याचे स्रोत, मृदा, वने, खनिजे, सामाजिक, आर्थिक, राजकीय वातावरण या सर्व बाबीचा असणारा जे काही अभ्यास आहे तो अभ्यास आपल्याला त्या ठिकाणी करता येतो. एकंदर थोडक्यात विचार जर केला तर प्रत्येक प्रदेशातील असणारी वंश, त्याची असणारी वंशिकता, भाषा, बोलीभाषा, खाद्यसंस्कृती, रूढी, बोलण्याच्या पद्धती ह्या ज्या काही बाबी आहेत या बाबी आपल्याला या ठिकाणी अभ्यास करण्यायोग्य असतात किंवा त्यांच्या असणाऱ्या ज्या काही नियंत्रण व्यवस्था आहे त्याच्यामध्ये देखील आपल्याला विविधता असलेली पाहावयास मिळते. त्यामुळे त्या असणाऱ्या प्रदेशातील इतिहासाचे पडसाद देखील त्यांच्या असणाऱ्या वर्तमान काळात पाहावयास मिळतात. जसं की महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जो आहे त्या इतिहासाचा प्रभाव जो आहे तो आजही या ठिकाणच्या असणाऱ्या समुदायावरती असलेला आपल्याला पाहावयास मिळतो. त्याच्यानंतर पुढची असणारी जाती व्यवस्था जी आहे हा असणारा पुढचा मुद्दा आपल्याला या ठिकाणी अभ्यासावयाचा आहे. भारतीय समाजामध्ये जाती व्यवस्था हा एक खूप मोठा विविधतेचा स्रोत आहे. इंग्रजीतील कास्ट या शब्दाचा उगम पोर्तुगीज भाषेतील कास्ट या शब्दात सापडतो आणि त्याचा अर्थ वर्ण असा होतो. थोडक्यात भारतातील वेगवेगळ्या प्रकारचे असणारे जे काही वांशिक जाती समुदायांची व्याख्या करण्यासाठी ब्रिटिशांनी कास्ट ही जी काही संज्ञा वापरलेली आहे त्याच्यामध्ये हिंदू धर्मामध्ये वर्ण व्यवस्था जी आहे ही आपल्याला पाहावयास मिळते. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र अशा प्रकारचे असणारे हे जे काही वर्ण आहेत हे वर्ण तयार झालेले आहेत. त्यामध्ये श्रेणीरचना आपल्याला पाहावयास मिळते. भारतामध्ये एकंदर 3500 जाती आहेत असं म्हटलेलं आहे. त्यापैकी 751 जातीचा घटनेतील अनुसूचित जातीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारच्या असणाऱ्या ह्या ज्या जाती आहेत या प्रत्येक जातीची असणारी त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची असणारी संस्कृती आणि त्यांचे रीतिरिवाज असलेले पाहावयास मिळतात. भारतीय समुदायामध्ये सुद्धा त्या ठिकाणी शेती हा प्रमुख व्यवसाय असल्यामुळे या देशामध्ये शेती हा शेतकरी करत असे आणि बाकीचे लोक ते शेतकऱ्याला मदत करत असत. त्याला आपण बलुता पद्धती असं म्हणतो. एकंदर या देशामध्ये पूर्वीच्या काळामध्ये खेडं हे स्वयंपूर्ण होतं आणि खेड्यामध्ये शेती हा प्रमुख व्यवसाय केला जात असे
आणि त्या शेतीला मदतीसाठी बलुतेदार आणि आलुतेदार असायचे. आईंच्या असणाऱ्या सेवा ज्या आहेत त्या सेवा तो शेतकरी घेत असायचा आणि त्या मोबदल्यामध्ये त्यांना धान्य वगैरे दिल्या जाई. थोडक्यात वस्तू विनिमयावर आधारित अशा प्रकारची असणारी समाजव्यवस्था या ठिकाणी होती. त्यामुळे जो व्यक्ती जो व्यवसाय करेल ती त्या व्यक्तीची जात ही असलेली आपल्याला दिसून येते. तर अलीकडे या असणाऱ्या जातीचं महत्त्व जरी कमी झालेलं असलं तरी लोकांना ओळखण्यासाठी म्हणून जात ही आजही अस्तित्वात असलेली आपल्याला पाहावयास मिळतात. त्या ठिकाणी या देशामध्ये जरी वेगवेगळ्या जाती असल्या तरी ज्या काही मागास जाती आहेत या जातींना पुढे आणण्यासाठी शासकीय स्तरावरती वेगवेगळ्या प्रकारचे असणारे प्रयत्न केले जातात आणि या देशामध्ये सर्वांची असणारी दखल घेतली जाते. देश हा सर्वांचा आहे अशा प्रकारची असणारी भावना ही प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण कशी होईल यासाठी प्रयत्न केले जातात. त्यानंतर पुढचा मुद्दा जो आहे तो म्हणजे वर्ग विविधता. वर्गावर आधारित विविधता ही सर्वाधिक महत्त्वाची आहे. वर्ग तयार होण्यासाठी किंवा वर्गाचा अभ्यास करण्यासाठी त्या ठिकाणी मुख्य जे काही स्रोत आहे तो म्हणजे त्या ठिकाणच्या असणाऱ्या लोकांचं आर्थिक स्थान किंवा आर्थिक निकष आणि शिक्षण यावर आधारित वर्गाची निर्मिती होत असते. समान आर्थिक स्थिती समान शिक्षण ज्या लोकांचं आहे त्या लोकांचा एक गट तयार होत असतो आणि त्यांच्यामध्ये एक प्रकारची वर्गीय जाणीव तयार होत असते. त्यामुळे समान वर्गातील लोक जे आहेत हे समान ठिकाणी जाणं त्या ठिकाणी पसंत करत असतात. समजा एखादा जो वर्ग आहे तो वर्ग श्रीमंत आहे तर ते श्रीमंत वर्गातील लोक जे आहेत हे त्या ठिकाणी समान विचारसरणीचं अनुसरण आणि आचरण करताना दिसून येतात. जसं की उदाहरणार्थ बाजारामध्ये भाजीपाला जरी घ्यायचा असला तरी रस्त्यावर भाजीपाला घेण्यापेक्षा एखाद्या मॉलमध्ये जाऊन भाजीपाला खरेदी करणं प्रतिष्ठेचं समजलं जातं आणि त्यामुळे प्रत्येक व्यक्ती हा त्याप्रमाणे आचरण करत असताना आपल्याला दिसून येतं. एकंदर त्या ठिकाणी त्यांचे असणारे जे काही चालीरीती आहेत किंवा त्यांचे असणारे जे काही आचारनियम आहेत हे वर्गातील लोकांप्रमाणे त्या ठिकाणी ते करत असलेले दिसून येतात. भारतामध्ये उच्च वर्गाचे लोक जे आहेत याची असणारी संख्या खूप कमी आहे. या देशामध्ये मध्यम आणि निम्न अशा वर्गाचा असणारा मोठा भाग असलेला आपल्याला दिसून येतो. तरी देखील या ठिकाणी हे सर्व असणारे श्रीमंत मध्यम गरीब हे जे लोक आहेत हे लोक या देशामध्ये राहत असलेले आपल्याला दिसून येतात. त्याच्यानंतर शेवटचा जो मुद्दा आहे तो म्हणजे लिंगभाव आधारित विविधता. आता लैंगिक विविधता समजून घ्यायसाठी आपल्याला सर्वप्रथम लिंग किंवा लिंगभाव ही जी असणारी संकल्पना आहे या दोन्हीतला असणारा फरक या ठिकाणी समजून घ्यावा लागेल. आपण 11वीच्या अभ्यासक्रमामध्ये त्या ठिकाणी वर्ग हा स्तरीकरणाचा पाया आहे आणि म्हणूनही लिंगभावाचा उल्लेख केलेला आहे. साहजिकच त्या ठिकाणी सामाजिक स्तरीकरणामध्ये स्त्री पुरुष प्रत्येकाची असणारी कामे ह्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी विभागणीसाठी आपण अभ्यासलेली आहेत. थोडक्यात या ठिकाणी लैंगिकता किंवा लैंगिक त्या ठिकाणी असणारी जी काही अभिमुखता आहे त्या ठिकाणी या असणाऱ्या लिंगभाव या संकल्पनेशी जोडलेली आहे. आता लिंगभाव या संकल्पनेमध्ये स्त्री पुरुष स्त्रीत्व पुरुषत्व अशा प्रकारच्या असणाऱ्या सीमारेषे पलीकडे लिंगभावाचा समावेश होतो. आज आपल्याला लैंगिक जाणीवेमध्ये व्यक्तींच्या लैंगिक अभिमुखतेचा देखील अंतर्भाव होतो. याचा या ठिकाणी आपल्याला अभ्यास करावा लागेल. LGBT ही असणारे आद्याक्षरे देखील आपल्याला आता माहिती असतील. L म्हणजे काय लेस्बियन आणि त्याबरोबरच G म्हणजे गे, B म्हणजे बायसेक्शुअल आणि T म्हणजे तृतीयपंथी. अशा प्रकारची असणारी लिंगभाव आधारित या ठिकाणी समाजव्यवस्था असलेली आपल्याला दिसून येते. अशा प्रकारचे असणारे लोक या असणाऱ्या समुदायामध्ये आहेत. मुलांचे वर्तन कसं असावं मुलींचं वर्तन कसं असावं त्यामध्ये मुलावर कोणते संस्कार केले जावेत मुलीवर कोणते संस्कार केले जावेत हे आपली संस्कृती ठरवते. मुलांनी कोणती कामं करावीत मुलींनी कोणती कामं करावीत हे आपल्या संस्कृतीनं ठरवून दिलेलं आहे आणि तशा प्रकारची असणारी कामं ही त्या मुलींनी करावीत अशा प्रकारचा समाजातील लोकांचा अट्टहास आहे. कोणते कपडे कुणी घालावेत कोणते कपडे कुणी घालावेत हे सुद्धा त्या ठिकाणी ठरलेलं आहे. परंतु अलीकडच्या काळामध्ये आपल्याला कोणत्याही व्यक्तीवरती
असं कोणत्याही प्रकारचं असणारं कंपल्शन करता येत नाही. प्रत्येकाला स्त्री असो की पुरुष असो त्याला जगण्याचे अधिकार जे आहेत हे घटनेने दिलेले आहेत. त्याने कोणासोबत लग्न करावं, कोणते आचार करावेत, काय खावं, काय प्यावं हे त्यानं ठरवण्याचा अधिकार त्या ठिकाणी दिलेला आहे. त्याच्यामुळे आपण कुणावरही त्या ठिकाणी अशा प्रकारचं असणारं कंपल्शन करू शकत नाही. अगदी 6 सप्टेंबर 2018 रोजी भारताच्या असणाऱ्या सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा बहुलैंगिकता हा गुन्हा नाही असा ऐतिहासिक निवाडा दिलेला आहे. त्यामुळे या देशामध्ये अगदी तृतीयपंथी लोकांना सुद्धा त्यांच्या हक्कांना मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे त्या ठिकाणी या असणाऱ्या लोकांच्या आशा आकांक्षेचा, त्यांच्या असणाऱ्या आवडीनिवडीचा त्या ठिकाणी आपल्याला भारतीय समुदायामध्ये विविधतेमध्ये विचार करावाच लागतो आणि त्यांनाही आपल्याला बरोबर घेऊन चालावं लागतं. त्यामुळे कोणी कोणाचा द्वेष, मत्सर वगैरे करता कामा नये, करू नये किंवा करणं हा गुन्हा आहे हे या ठिकाणी आपल्याला या असणाऱ्या मुद्द्यामध्ये अभ्यासावं लागतं. कारण आपल्याला जर एकात्मता टिकवायची असेल तर त्या ठिकाणी प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे आणि तो अधिकार कुणी हिरावून घेता कामा नये आणि प्रत्येकाला हा देश आपला आहे असं वाटलं पाहिजे आणि त्या दृष्टीनं या देशामध्ये प्रत्येकाला मोकळं वातावरण देण्याचा प्रयत्न केला जातो. म्हणून भारतीय समुदायामध्ये या ठिकाणी विविधतेमध्ये एकता ही जी असणारी संकल्पना आहे ही संकल्पना या ठिकाणी प्रामुख्याने आधारभूत मानली जाते आणि त्या अनुषंगानं राष्ट्रीय एकात्मता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला जातो. कारण कुठलाही देश जर अखंड राहायचा असेल, त्या देशाचा विकास व्हायचा असेल, प्रगती व्हायची असेल तर आपल्याला त्या देशामध्ये राष्ट्रीय एकात्मता किंवा त्या देशातील लोकांमध्ये जी काही भावनिक एकात्मता आहे ती एकात्मता असणं गरजेचं आहे आणि भावनिक एकात्मता असल्याशिवाय राष्ट्रीय एकात्मता वृद्धिंगत होत नसते ही या ठिकाणी आपल्याला लक्षात घेण्याजोगी बाब आहे. त्यामुळे या मुद्द्याच्या अंतर्गत आपण सध्या या ठिकाणी थांबूयात. पुढील मुद्द्यासह आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. या ठिकाणी आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूयात. या ठिकाणी आपण थांबूयात. धन्यवाद.